हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल सौ मराठी चॅनल में दीपाली पाटील तुमचं सगळ्यांचं स्वागत करते। सो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका जुन्या दुपट्ट्याचा आणि साडीच्या पदराचा एक सुंदर असा उपयोग कसा करायचा याचा स्टेप बाय स्टेप ट्युटोरियल सांगितलंय। सो प्लीज हा व्हिडिओ तुम्ही आता कंटिन्यू बघा आणि तुम्ही अशा नवीन गोष्टी बनवायला नक्की ट्राय करा। आणि हो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा आणि हो, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही नक्की टिक करा म्हणजे माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल। सो चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। हा बघा, असं एक साडीचा पल्लू उरलेला होता माझा। सो त्याचाच हा साडीचा पल्लूचा एक कपडा आहे। हा एक आहे, हा तर एक शायनिंगचे जे आपले पेटीकोट्स असतात त्याच्यामधून एक गोल्डन कलरची साडी होती माझी। सो हे बघा, हा त्याचाच कपडा एक उरलेला आहे आणि हा एक दुपट्टा। हे तिघी वस्तूंचा यूज करून मी यांचा रियूज करून सो या शायनिंगच्या कपड्याचा यूज मी याला अस्तरसाठी करणार आहे आणि दुपट्टा जो आहे तुम्ही आता इथं फ्रिलसाठी यूज करणार आहे।